नमस्कार, इशिका मेजवानी मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण बनवणार आहोत थालीपीठ। आता थालीपीठ म्हटलं की प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पद्धती असतात, तर तशीच एक माझी सोपी पद्धत कशी आहे ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे। तर त्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहून घेऊया आणि रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, त्यानंतर 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय। आता हे दोन्ही पीठे मी समप्रमाणात घेतलेली आहेत। त्यानंतर अर्धी वाटी बेसनचं पीठ घेतलंय आणि पाव वाटी मक्याचं पीठ घेतलंय। हे मक्याचं पीठ ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, पण याच्याने आपले थालीपीठ छान खुसखुशीत होतात। आता या ठिकाणी तुम्ही जी लास्ट टाइम मी तुम्हाला दिवाळीला चकलीची भाजणी दाखवली होती ना, ते पीठ घेतला तरीही चालेल। इथे मी सफेद तीळ घेतलेत। आता याचं काय माप नाही आहे, आपल्याला फक्त थालीपीठाच्या वरती आवडीनुसार टाकायचे आहेत। त्यानंतर इथे मी दही घेतलंय पाव वाटी। आता पाव वाटी म्हणजे मी हे 5 चमचे दही घेतलेले आहे आणि याच्यामध्ये साखर वगैरे नाही टाकली, साधं दही आहे। त्यानंतर इथे मी 1 आणि अर्धी काकडी घेऊन त्याची साल काढून किसून घेतलेली आहे। कोथिंबीर घेतली बारीक चिरून आणि त्यानंतर इथे मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतली आहे। इथे मी 2 चमचे लाल मिरची पावडर घेतली आहे। त्यानंतर 1 चमचा जिरे पावडर घेतली आहे। पाव चमचा हिंग घेतले, अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि चवीनुसार मीठ। आता सर्व साहित्य दाखवून झालेलं आहे। आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूयात। तर आता आपल्याला थालीपीठासाठी पीठ मळून घ्यायचं आहे, तर त्यासाठी आपण इथे एक पसरट भांडं घेतलंय। त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारचे पीठ घालूयात, जसं की ज्वारीचं पीठ, त्यानंतर गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ, मक्याचं पीठ। त्यानंतर आता आपण सर्व मसाले घालूयात। सर्वप्रथम लाल मिरची पावडर, हळद आणि हिंग, जिरेपूड, धनेपूड, चवीनुसार मीठ। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। आता जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना की या पिठांच्या ऐवजी तुम्ही चकलीची भाजणी देखील घेऊ शकता। तर चकलीची भाजणी तुम्ही वापरलात ना, तर त्याच्यामध्ये मग तुम्ही हे ज्वारीचं पीठ वगैरे वापरायचं नाही, कारण त्या भाजणीमध्ये आपण सर्व घातलेलं आहे। तर फक्त भाजणी घ्यायची आणि बाकी सर्व मसाले आणि बाकी जे तुम्हाला साहित्य दाखवलं ना, काकडी वगैरे, ते सर्व घालायचं। जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर वापरा, नाही तर याने देखील छान होते। आता जर तुम्हाला ती भाजणी बनवायची असेल ना, जी मी चकलीची भाजणी बनवली होती, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता, कारण थालीपीठाला देखील तीच भाजणी वापरली जाते। तर आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। सर्व व्यवस्थित बेसनच्या पिठाच्या गुठल्या व्यवस्थित फोडून घ्यायच्या। हे बघा, असं चमच्याने दाबून सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। आता यामध्ये मी जे लाल तिखट वापरलं होतं ना, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कमी किंवा जास्त। तर इथे आपले पीठ व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे। आता आपण याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूयात। आता किसलेली काकडी घालूयात, त्यानंतर दही घालूयात आणि सर्वात शेवटी कोथिंबीर घालूयात। आणि कोथिंबीर तुम्ही जितकी जास्त खालाल ना, तितकी छान चव येते थालीपीठाला। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात। सर्व आधी पाणी नाही घालायचं याच्यामध्ये, लागलंच तर पाणी घालायचं आहे। आधी आपण या जे काकडीला पाणी सुटतं ना, त्याच्यामध्येच पीठ मळून घ्यायचं आहे। आता हे मिक्स करून झालेलं आहे। आता हे मला सुकं वाटतंय, तर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालावं लागणार आहे। तर आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी शिंपडून हे पीठ मळून घेऊयात। जास्त घट्ट पण नाही मळायचं आणि जास्त पातळ पण नाही मळायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे। सर्व एकदम पाणी नाही घालायचं आहे, पुन्हा थोडंसं पाणी घालूयात, कारण एकदम पण पातळ झालं ना पीठ, तर आपल्याला थालीपीठ थापता नाही येणार। त्यामुळे जास्त पण पातळ नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही करायचं आहे। तर आता इथे आपले पीठ मळून झालेलं आहे। मी तुम्हाला दाखवते की कितपत आपण मऊ किंवा घट्ट मळलेलं आहे। हे बघा, जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पातळ पण नाही झाले। तर अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे। आता आपण याच्यावर थोडंसं तेल घालूयात, साधारण छोटे 2 चमचे तेल घालूया आपण याच्यावरती। आता आपण पुन्हा थोडंसं मळून घेऊया। आता
आता इथे मी ही तेलाची पिशवी घेतली आहे. या ठिकाणी तुम्ही दुधाची पिशवी किंवा कुठली प्लॅस्टिकची पिशवी घेतला तरी चालेल. आता आपल्याला याच्यावरती थालीपीठ थापून घ्यायचे. तर सर्वप्रथम आपण या पिशवीवरती तेल लावून घेऊयात. थोडंसं साधारण अर्धा चमचा एवढं तेल लावायचं आहे, म्हणजे आपले थालीपीठ पॅनमध्ये टाकताना सहज निघतील, चिपकून नाही राहणार. आता मी हा गोळा घेतला एवढा, हा बघा एवढा गोळा घ्यायचा आपल्याला. याच्यावर ठेवून आता आपल्याला थापून घ्यायचं आहे. पहिलं असं कडेकडेने थापून घ्यायचं आहे. मी जास्त मोठे नाही करणार आहे, त्यामुळे मी लहानच गोळा घेतला होता. तुम्हाला जर मोठे थालीपीठं बनवायचे असेल तर तुम्ही मोठा गोळा घ्या, पण लहान थालीपीठं केली ना की ते लगेच शिजतात, म्हणजे शेकतात लगेच आतून. मोठी थालीपीठं शेकायला थोडा वेळ लागतो आणि कदाचित ते कधी कधी शेकत पण नाहीत आतून. असं आपल्याला 3 बोटाने थापून घ्यायचं आहे आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे, थोडे पातळच करायचे, म्हणजे शेकतात लगेच आणि जरा खुसखुशीत पण होतात. आता इथे आपले थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपल्याला हाताने असे होल करायचे आहेत, म्हणजे शेकतात आतून व्यवस्थित, त्यामुळे होल करायचे याला असे. अशा प्रकारे होल करायचे. आता हे थालीपीठं आपले थापून झालेले आहेत. अशाच प्रकारे बाकीचे उरलेले थालीपीठ आपण थापून घेऊयात. आता हे एक थालीपीठ मी तुम्हाला भाजून दाखवते, ते कसं भाजते मी तुम्हाला दाखवते. आता आपण या पॅनमध्ये 2 चमचे म्हणजे छोटे 2 चमचे तेल घालूयात. आता आपण हे तेल व्यवस्थित पसरवून घेऊया पॅनमध्ये. गॅस मी स्लोच ठेवला आहे. आता तेल व्यवस्थित पसरवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये थालीपीठ सोडूयात. तर या पिशवीचं असं थालीपीठ काढायचं आहे. आणि त्यानंतर यावर सफेद तीळ लावायचे आहेत. आता हे थालीपीठ आपल्याला बारीक गॅसवरती शेकवायचे आहेत. तर आता आपण याचे झाकण ठेवूयात आणि साधारण 2 ते 3 मिनिटं आपण याची एक बाजू शेकवून घेऊयात. आता माझ्याकडे असा नॉनस्टिक पॅन आहे आणि त्याच्याचं झाकण देखील आहे. तुमच्याकडे जर नसेल ना तर तुम्ही कुठलाही, आपण जे चपाती शेकवायचा आपण जो तवा वगैरे असेल ना तुमच्याकडे, तो देखील घेतला तरी चालेल. तर त्यावरती आपण साधी स्टीलची प्लेट वगैरे असते ना ती झाकून ठेवायची तरीही चालेल. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण काढूयात आणि थालीपीठ आपण पलटून घेऊयात. हे बघा असं आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तर याची दुसरी बाजू देखील आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं बारीक गॅसवरती भाजून घ्यायची. तर पुन्हा आपण यावर झाकण ठेवूयात. तर आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण यावरचं झाकण काढूयात. हे बघा व्यवस्थित दोन्ही बाजूने आपलं थालीपीठ भाजून झालेलं आहे. तर आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीचे उरलेले थालीपीठ आपण भाजून घेऊयात. तर अशा प्रकारे आपले खुसखुशीत असे थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्ही देखील नक्की घरी बनवून बघा. खूप सोपी पद्धत आहे. आणि थालीपीठची रिक्वेस्ट मला माझ्या एका सबस्क्रायबरने केली होती. तुमची देखील रेसिपी बद्दल काही रिक्वेस्ट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. पण मला एका रेसिपीवरती जास्तीत जास्त कमेंट येतील तितकं मी तुम्हाला ती रेसिपी लवकरात लवकर बनवून दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर नेहमीप्रमाणेच तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.